सार्वजनिक गणेशोत्सव आणि मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. या संचलनात कोपरगाव शहर आणि तालुका पोलीस स्टेशन, शिर्डी पोलीस स्टेशन आणि राहता पोलीस स्टेशन येथील अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. गणेशोत्सव आणि मोहरम हे दोन्ही उत्सव शांततेत आणि आनंदी वातावरणात साजरे व्हावेत म्हणून शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हे संचलन करण्यात आले. तहसील कार्यालय विसर्जन मार्ग ते नदी काठापर्यंत संचलन करण्यात आले. जिल्ह्याचे पोलीस प्रमुख रंजनकुमार शर्मा यांच्या आदेशानुसार शिर्डी विभागाचे पोलीस उपाधीक्षक अभिजित शिवतरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन करण्यात आले. यामध्ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर, तालुका पोलीस ठाण्याचे प्रवीण लोखंडे, शिर्डी पोलीस ठाण्याचे पीआय अरविंद माने, शिर्डी वाहतूक शाखेचे गोकुळ अवताडे, राहता पोलीस स्टेशनचे पीआय अरुण परदेशी, एपीआय दीपक बोरसे यांच्यासमवेत 90 पोलीस कर्मचारी आणि काही होमगार्ड यांनी हे संचलन केले. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी अभिजित शिवतरे यांनी अधिक माहिती दिली आहे. आज दिनांक 17/9/2018 रोजी आगामी मोहरम आणि गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा साहेब यांच्या आदेशानुसार आज कोपरगाव पोलीस स्टेशन आधी जो गणपती आणि मोहरम विसर्जन मार्ग आहे त्यावर शिर्डी उपविभागातील 1 पोलीस अधीक्षक, 5 पोलीस निरीक्षक, 6 पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच जवळपास 90 कर्मचारी व तसेच SRPFचं प्लटून यास व नगरपालिकेचे अग्निशामक दल, ॲम्ब्युलन्स या सर्वांचा रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चचा उद्देश असा आहे की आगामी जे सणांच्या मिरवणुकाच्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये शांतता सुव्यवस्था नांदावी, तसेच विश्वासाचं वातावरण निर्माण व्हावं, तसेच कुठल्याही परिस्थितीची सामना करण्यासाठी पोलीस दले सुसज्ज असून लोकांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व आगामी हे जे काही मोहरम तसेच गणेश विसर्जन जी मिरवणूक आहे त्याच्यामध्ये कायदेशीर तरतुदींचा अवलंब करून मिरवणुका शांततेने व सुव्यवस्थेच्या रीतीने पार पाडाव्यात. सर्व मी कोपरगावच्या सर्व नागरिकांना माझे आवाहन करत आहे, नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर तसेच कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासन येणाऱ्या सर्व परिस्थितीचा सामना करण्यासाठी सुसज्ज आहे. प्रतिनिधी मुबीन खान, माय न्यूज, कोपरगाव.